ओके, लेट अस कंटिन्यू फर्दर. फक्त आता नट्स आणि बोल्ट्स कॉल करायचे राहिलेले आहेत. फक्त त्यापूर्वी एक छोटीशी मिस्टेक झाली असं म्हणता येईल आपल्याला. याचं कारण असं आहे की जर तुम्ही इमेज बघितली, लेट मी ओपन द इमेज. ही इमेज जर बघितली तर ह्या इमेजमध्ये आपल्याला असं दिसते की ही जी की आहे आणि ही जी की आहे ही एकमेकाला 90 डिग्रीमध्ये प्लेस झालेली आहेत. म्हणजे ह्या कीच्या लाईनमध्येच ही की नाही आहे. ह्या कीचं ओरिएंटेशन ह्या कीचं ओरिएंटेशन आहे एकमेकाला 90 डिग्री आहे. ओके, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल की हा जो शाफ्ट आहे हा शाफ्ट आपल्याला 90 डिग्रीने फिरवून घ्यावा लागेल. ओके, मगच ही की बरोबर ह्या कीला 90 डिग्रीमध्ये अलाइन होईल. आता हे करण्यासाठी काय करावं लागेल दॅट वी आर गोइंग टू सी. हे मिनिमाइज करतोय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, जसं मी मगाशी म्हणालो की हा शाफ्ट मला फिरवून घ्यावा लागेल जेणेकरून ही की आणि ही की एकमेकाशी 90 डिग्रीमध्ये अलाइन होतील. पण आता समजा मी ही की सॉरी हा शाफ्ट जर फिरवायला गेलो तर हा फ्लॅंज पण फिरायला पाहिजे कारण ह्याच्यामध्ये कन्स्ट्रेंट्स आहेत. ओके ओके, बरं. मग तुम्ही म्हणाल की प्रॉब्लेम काय आहे? तर हा शाफ्ट फिरत असताना ही फ्लॅंज पण फिरणार. पण फ्लॅंजला प्रॉब्लेम काय आहे की हे जे होल्स आहेत ते तिकडच्या होलला कन्स्ट्रेंट झालेले आहेत. त्यामुळे हे होल्स स्वतःची जागा सोडणार नाहीत. आपल्याला हे जे 90 डिग्रीचं अलाइनमेंट आहे हे परमनंट पाहिजे आहे. त्यामुळे आपल्याला इथे टेम्पररी हे फिक्स करून वगैरे असला काही प्रकार इथे करता येणार नाही. हे जे 2 कन्स्ट्रेंट्स आपण इथे अप्लाय केलेत हे या 90 डिग्री कन्स्ट्रेंटच्या नंतर आपल्याला अप्लाय करावे लागतील. आधीच करता येणार नाहीत. याचं कारण काय? की हे कन्स्ट्रेंट्स ह्याला 90 डिग्री होण्यापासून रिफ्रेन करतायत. पॉसिबलच होत नाही. मला जर ही सी ही की आणि ही की ह्याच्यामध्ये जर मला काही अँगल पाहिजे असेल तर आय मस्ट रोटेट दिस शाफ्ट. जर मला हा शाफ्ट रोटेट करायचा असेल तर त्याबरोबर ही फ्लॅंज पण रोटेट होणार. आता फ्लॅंज रोटेट होणार की नाही हे ठरणार कशावरती? ह्याच्यावरती अजून कुठले कन्स्ट्रेंट्स आहेत का याच्यावरती ते ठरणार. तर इथं फॅक्ट अशी आहे की ही फ्लॅंज आणि ही फ्लॅंज हे एकमेकाशी कन्स्ट्रेंट आहेत थ्रू दीज होल्स. ह्या होलचा ऍक्सिस आणि तिकडच्या होलचा ऍक्सिस, सिमिलरली ह्या होलचा ऍक्सिस आणि तिकडच्या होलचा ऍक्सिस हे एकमेकाशी कोइन्सिडेंट आहेत किंवा कोॲक्सियल आहेत. त्यामुळे ही कोॲक्सिलिटी याला 90 डिग्रीने रोटेट होऊ देत नाही. त्यामुळे आपल्याला इथे सिक्वेन्स थोडासा बदलावा लागेल कन्स्ट्रेंट्स अप्लाय करायचा. त्यामुळे हे 2 कन्स्ट्रेंट जे आहेत दॅट वी आर गोइंग टू डिलीट फर्स्ट. हे दोन्ही कन्स्ट्रेंट्स आपण डिलीट करूया and then we'll try to apply the 90 degree constraint and let us see whether it happens or not, whether it is possible or not. It has to be actually. Let us see. Angle constraint घेतला मी. हा फेस आता इथे तुम्हाला जास्त क्लिअर लक्षात येईल मी कुठल्या फेस बद्दल बोलत होतो आणि कुठले 2 फेसेस एकमेकाशी 90 डिग्री होणं अपेक्षित आहे. Now you can see 2 सरफेसेस इथं सॅफ्रॉन कलर मध्ये हायलाइट झालेले आहेत आणि त्यांच्यातले अँगल आता सध्या 0 दाखवला जातो. यू कॅन सी हिअर. इथं तुम्हाला दिसतंय हा 0 दाखवला जातोय. इथं पण तो 0 आहे. आता तोच अँगल आपल्याला 90 करायचा आहे. आय एम ट्राइंग टू इन्क्रीज द अँगल आणि सी द चेंजेस इन द असेंबली. ओके, सी. नाउ द फ्लॅंज इज बिंग रोटेटेड. ओके, हे का रोटेट शक्य झालं? याचं कारण असं होतं की तुम्ही त्या होल्सकडे नजर ठेवा. ओके, आता हे होल्स एकमेकाच्या समोर आले आहेत. हे जर असेच राहिले ह्याचाच अर्थ काय? ह्या दोन्ही होल्समध्ये जर काही कन्स्ट्रेंट असेल तर हा अँगल बदलू शकत नाही. आता तो कन्स्ट्रेंट आपण डिलीटच करून टाकलेला आहे. त्यामुळे हा अँगल आता आपल्याला स्ट्रेट अवे देता येतो. इथे मी 90 देतोय स्ट्रेट अवे. ओके म्हणतो इथं. यू कॅन सी द ओरिएंटेशन हॅज चेंज्ड. आपल्याला हवं जसं तसं इथं आपला तो अलाइनमेंट त्या कीजची आलेली आहे. यू कॅन से ओके हिअर. And now we can apply the constraints for these holes. रोटेशन अँगल हा 90च होता. त्यामुळं ह्या होलशी अलाइंड इकडचं जे होल होतं ते आता इकडं आलेलं आहे. पण अँगल 90 असल्यामुळं दुसरं होल ऑटोमॅटिकली त्याला कोॲक्सियल आता होऊ शकणार आहे अशा पोझिशनमध्ये आलेला आहे. नाउ लेट अस अप्लाय द प्रिव्हियस कन्स्ट्रेंट्स. ह्याचा ऍक्सिस सिमिलरली याचा ऍक्सिस आणि ह्याचा ऍक्सिस. मगाशी पण हाच मेसेज आला होता. द कन्स्ट्रेंट इज फुली रिडंडंट विथ दीज विच आर डिस्प्लेड. ओके म्हणूया. हे 2च कन्स्ट्रेंट फक्त ते अप्लाय करून घेतं. इतर कन्स्ट्रेंट्स अप्लाय करून घेणार नाही. ओके, नाउ दॅट द ओरिएंटेशन्स ऑफ कीज ऑल्सो हॅव बीन फायनलाइज्ड अँड फिक्स्ड. फिक्स्ड म्हणजे कंप्लीट झालेलं आहे. नाउ वी कॅन कॉल दोज बोल्ट्स अँड नट्स. सो लेट अस कॉल बोल्ट्स अँड नट्स. स्पेसिफिकेशन ट्री आधी हायलाइट करून घेऊया. Okay, add existing component product and now let us call this bolt. Bolt म्हटलं open. Okay,
You can see this hexagonal bolt appearing over here. Let us drag it away, manipulate in x direction. पाठीमागे घ्या. आता इमेज मध्ये मला बघावं लागेल बोल्ट ह्या होल मध्ये इन्सर्ट केलाय की तिकडच्या होल मधनं. लेट अस सी दिस. आता इथे आपल्याला इमेज दिसतच नाहीये. वी कॅन कन्सिडर एनी साइड फॉर द बोल्ट टू बी इन्सर्टेड इन द असेंबली. आता इकडे आलेला आहे त्यामुळे आपण इकडूनच बोल्टला इन्सर्ट करूया. आता त्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागेल, मला को ॲक्सियल करून घ्यावं लागेल. हे होल आणि ह्या बोल्टचा हा ॲक्सिस को इन्सिडेंट झाला. ओके. आता दुसरा कन्स्ट्रेंट इथे काय असायला लागणार आहे, हा जो फेस आहे बोल्टचा तो बरोबर ह्या फेस वरती असं चिकटून यायला पाहिजे. ओके, हे त्याच्यातलं अंतर 0 असायला पाहिजे. सो लेट अस डू इट अँड दॅट कॅन बी डन विथ द हेल्प ऑफ कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट. कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट म्हणा, जे दोन फेस पाहिजे ते दोन फेस सरळ पिक करा. दोन फेस मी पिक केले. You can see that it has gone to its location. Okay. आता सिमिलरली इतर तीन बोल्ट्सला पण कॉल करा. अजून आपण नट्स कॉल करायचे आहेत. वी कॅन डू दॅट. बोल्ट्स कॉल करूया किंवा आधी बोल्ट आणि नट एक सेट करूया आणि देन वी कॅन कॉल रिमेनिंग 3. सो लेट अस कॉल द बोल्ट नाउ, आय मीन द नट नाउ. नटला कॉल करूया. So let us call the nut existing component in product 1 and let us call the nut part. Open म्हटलं. You can see the nut has appeared over here. Again त्यालाही drag करा. नट आलेला आहे. ओके म्हटलं. आता ह्याचा ॲक्सिस सिमिलरली कोएक्सियल कन्स्ट्रेंट, याचा ॲक्सिस आणि त्याचा ॲक्सिस पिक करा. आणि सिमिलरली हा फेस आणि हा फेस याच्यामध्ये कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट आहे. कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट this face and this face. Now it has gone to its appropriate place. One set of nut and bolt have been located at their appropriate place. Okay. Now let us call the next pair of nut and bolt. So existing component product 1. इथं तुम्ही एकाच वेळी मल्टिपल पार्ट्स पण क्लिक करू शकता. बोल्ट मी क्लिक केला, मी कंट्रोल बटन प्रेस करून धरले, ड्रॅग केलं आणि नट म्हणा, ओपन म्हणा, दोन्ही पार्ट तिथे येतील. दोन्ही पार्ट मला ड्रॅग करावे लागतील. ड्रॅग म्हटलं इन एक्स डिरेक्शन. हा नट आहे तो तिकडे घ्या आणि हा बोल्ट आहे तो इकडे घ्या. ओके म्हटलं. पुन्हा तेच कोॲक्सियल, हा बोल्ट, बोल्टचा हा ॲक्सिस आणि ह्या होलचा हा ॲक्सिस कोॲक्सियल होतील. सिमिलरली कोॲक्सियल हे होल आणि हा बोल्टचा हा ॲक्सिस हे एकमेकाशी कोइन्सिडेंट होतील आणि मग कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट आपण अप्लाय करणार आहे. तेच फेसेस, हा फेस and this face. Similarly again contact constraint, half face and half face. Okay, the second pair is now set here. So let's go for the third pair, I mean the third set of nut and bolt. Okay, let us call them product, bolt and nut. Open म्हटलं. पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. मॅनिप्युलेट एक्स डायरेक्शन मध्ये ड्रॅग करायचं आहे. कुठला पार्ट मिळतोय बघा. बोल्ट नट आहे हा इकडे लोकेट करूया आणि बोल्ट आहे तो इकडे लोकेट करूया. ओके म्हटलं. अगेन अप्लाय द सेम कन्स्ट्रेंट्स. हा ॲक्सिस आणि हा ॲक्सिस. सिमिलरली हा ॲक्सिस आणि बोल्टचा नटचा हा ॲक्सिस. पुन्हा कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट, दिस फेस, ह्या फ्लॅंजची ही फेस. सिमिलरली कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट, हा फेस आणि हा फेस. You can see that the third pair also has been set. आता शेवटची पेअर आपण कॉल करतोय नट बोल्टची. It's better to locate it in this way, I mean place in this way, and let us call the final pair. Again product 1, bolt, कंट्रोल की होल्ड केली मी, नट सिलेक्ट केले, ओपन म्हटलं.
सिमिलर सेम प्रोसेस, ड्रॅग इन एक्स डिरेक्शन. हा कुठला पार्ट आहे ते बघा, हा नट आहे तिकडे ढकलला, बोल्ट आहे तो तिकडे घेऊन आलो, ओके म्हटलं. पुन्हा कोॲक्सियल कन्स्ट्रेंट्स, कोॲक्सियल बोल्टचा हा फेस आणि होलचा हा फेस हे कोइन्सिडेंट झाले. सिमिलरली बोल्टचा हा फेस आणि नटचा आतला फेस हे दोघंही कोॲक्सियल झालेले आहेत. आता फक्त शेवटचे दोन कन्स्ट्रेंट शिल्लक आहेत. कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट बिटवीन this face of the nut and this face of the flange, and परत contact constraint, this face of the bolt and this face of the flange. Okay म्हटलं. In this way we have completed this assembly. आता फक्त ह्याच्यामध्ये एक करून बघणं अपेक्षित आहे आपण, की हे पुन्हा आपल्याला रोटेट करून बघावं लागणार आहे. इथं आता नट्स आणि बोल्ट्स हे प्रॉपरली त्या बरोबरच रोटेट होतात का मागं राहतात, that we have to ensure, that's all. So let us do the same thing, manipulate, rotate around any axis. Constraints मात्र इथं ऑन ठेवायचे, ऑफ करायचे नाहीत. Now let us try to rotate this axis and then try to rotate this. Everything is properly getting rotated. दोन्हीकडे रोटेट करून बघा. त्यात महत्वाचं बघायचं आहे की कीची जी लोकेशन आहे ती प्रत्येक वेळी एकमेकाशी 90 डिग्रीज पाहिजे. एक बघण्यासारखं आहे. दुसरं, बोल्ट आणि नटचे जे लोकेशन आहे बरोबर बोल्ट हेडच्या पाठीमागच तो नट असायला पाहिजे. तो जर डिसलोकेट होत असेल, इतर ठिकाणी कुठेतरी जात असेल, तर मात्र असेंब्ली प्रॉपरली कन्स्ट्रेन झालेली नाही. इकडून पण रोटेट करून बघू शकतो आपण. वी कॅन रोटेट द कंपोनंट इन दिस वे ऑल्सो. तिथं पण प्रॉपरली रोटेट होते, त्यामुळे ही असेंब्ली आपली आता कंप्लीट झालेली आहे. लेट्स कॅन्सल दिस ॲक्टिव्हिटी, इट मे टेक अ बिट टाइम. Okay, so this is how the complete assembly has been modeled. Okay, and this is nothing but flanged coupling. आता हा जो फ्लॅंज कपलिंगचा प्रकार आहे, दिस इज बेसिकली कॉल्ड एज अ पार्ट ऑफ पॉवर ट्रान्समिशन. हे ऍक्च्युली पॉवर ट्रान्समिटिंग डिव्हाइस आहे. ओके, हे एकीकडनं पॉवर म्हणजे रोटेशनल एनर्जी म्हणजे मेकॅनिकल एनर्जी हे एका एंडकडून घेतं आणि स्वतःचे जे काही कंपोनंट आहेत, सेल्फ कंपोनंट जे आहेत, त्याच्यामधनं त्या एनर्जीला पास करतं आणि जिथं ती एनर्जी आवश्यक आहे तिकडे ती पास करतं. हे ह्या कपलिंगचं किंवा ह्या डिव्हाइसचं काम आहे. तर ह्याच्यामध्ये डावीकडचा जो आपण शाफ्ट मगाशी म्हणालो, दॅट इज कॉल्ड एज ड्रायव्हर शाफ्ट. आता पॉवर ट्रान्समिट कशी होते ती पण बघा. पहिल्यांदा पॉवर येते शाफ्टला, त्यानंतर की मध्ये जाते, की मधून फ्लॅंज मध्ये जाते, फ्लॅंज मधून बोल्ट मध्ये जाते, बोल्ट मधून फ्लॅंज मध्ये जाते, फ्लॅंज मधून शाफ्ट मध्ये येते आणि मग शाफ्ट मधून ती की मध्ये येते, की मधून शाफ्ट मध्ये येते आणि शाफ्ट मधून तो शाफ्ट ज्याला कनेक्ट केला असेल त्या डिव्हाइसला ते एनर्जी सप्लाय करतात. आय एम टॉकिंग अबाउट रोटेशनल एनर्जी हिअर बिकॉज एव्हरीथिंग इज गेटिंग रोटेटेड. ओके, अशा प्रकारच्या प्राईम मूव्हरला ही फ्लेक्झिबल कपलिंग जी आहे ती कनेक्ट केलेली असते आणि दुसरीकडे जसं मी सुरुवातीला म्हणालो, दुसरीकडे एखादं रोटेटिंग युटिलिटी आपल्याला तिथं कनेक्ट करता येऊ शकतं. सो दिस इज हाऊ फ्लॅंज्ड कपलिंग असेंब्ली इज टू बी prepared or modeled in CATIA using various constraints. Okay, I hope this series of videos would have clarified at least how to prepare the assembly and what are the various factors beforehand we go for actual creation of assembly and the factors which are to be considered while actually creating the assembly in assembly context. यातले आपण बारकावे पण बघितले, छोटे छोटे जे एलिमेंट्स आहेत त्याचे कन्स्ट्रेनिंग कसे करावे लागतात, काय चुका होऊ शकतात हे देखील आपण बघितलं. आणि आय होप यू वुड हॅव लर्न्ड मेनी थिंग्स अपार्ट फ्रॉम क्रिएटिंग अन असेंब्ली ओनली. ओके, so I hope the creation of assembly is clear to you. I request you to go through these videos many a time so that you will get various queries of yours cleared if you see these videos repeatedly. हा व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला हवं तेव्हा स्टॉप करता येतो आणि यू कॅन एक्सरसाइज ऑन युअर ओन अँड अगेन गेट बॅक टू द व्हिडिओ टू रन इट रन इट फर्दर. ओके, तरी देखील काही शंका असतील तर आपण त्या रेक्टिफाय करू शकतो. ओके, so thanks for watching these particular series of video and hope you like them. So thank you very much. Today we shall stop at this moment.